ताकि ये जो रोकानी विचार हो या संविधान जिनका विश्वास हो उन लोगों ने भी कम से कम ये स्ट्रांगली विरोध करना चाहिए था ये उनकी मंशा थी क्यों तुरंत आएगा ऐसा पता नहीं था मैं शाम को गया नौ तारीख को तो दस तारीख को मेरा बोर्ड था और मैं चुनाव पर तो नौ तारीख तक मुझे कोई पता नहीं था ये बिल आने वाला है इसीलिए 10 तारीख नौ तारीख को रात में लेट वो दूसरे दिन की कार्यक्रम आया और उसमें वो बिल शामिल इसीलिए हमारा उस दिन उपस्थित रहना नहीं हुआ ये सच आपने नहीं कर देता मैं स्ट्रांगली विरोध करता मैं नहीं था इसलिए अब मैं उसके बारे में मैं क्या बोलिए नितिन राउत जी ने भी बात नाना पटोले ने जी भी बात तो उन्होंने भी इस बिल का विरोध किया है दूसरा असेंबली में मैं नहीं होने से बाकी भी लोग जैसे कि शिवसेना और एन सी पी ये लोगों ने भी इन्होंने मिलकर यह निर्णय की आवश्यकता थी कोऑर्डिनेशन में हम निश्चित रूप से कम पड़े ये मैं मान्य करूँ समन्वय से मिल आना एक एकत्र दिन की आवश्यकता होती नहीं ये है। तो बाकी लोगों ने क्रिकेट जो तो भी करता है करते तो मेरी भूमिका स्पष्ट है ये मिल के खिलाफ इसके पहले भी मैंने मेरी भूमिका खोया था और ज्वाइंट्री बोर्ड समिति में मैं पहले नहीं था आखिरी के मीटिंग में मेरा नाम किसी आया था वो केवल एक मीटिंग हुई थी, थी। ज्वाइंट पार्लियामेंट कर उस वक्त वो मीटिंग के वक्त भी मैं क्यों नहीं कहा तो मैं बाहर आऊंगा आउट ऑफ एन ए कंट्री तो दो तीन सवाल है जी की अगर इच्छा है तो पांच भाषा भी लागू कर सकते तीन की वो तो कल गुजराती भी लागू करेंगे तो कल उनको भोजपुरी के वोट चाहिए वो भी लागू करेंगे बहुमत है सत्ता है तो के। वो कुछ भी करेंगे ओके भावनाओं के साथ खिलवाड़ नहीं होना चाहिए ये मांग हमारी मुख्यमंत्री जी से कल कल ऑटो को इकट्ठा करने के लिए ये सब बचाया हुआ खेला ये मेरा स्पष्टार और राहत सवाल मन से जो कर रही है ये पूरी तरह से गलत है किसी को विरोध करना अपनी आशन में अपने अपना विचार रखना और किसी के साथ हतापाई करना किसी के साथ में किसी को मारना इसका समर्थन हम नहीं ना करेंगे और राहत सवाल कि मुंबई के कॉरपोरेशन के नजर में होते हुए सरकार की ही मंशा है कि हिंदी साइडर कोर्ट को कंसोलिटेट किया जाए और ये खड़ा करके चुनाव आसान से जीता जाए इसीलिए उन्होंने जो कोई व्यादे खड़े किए हैं वो पैदों का नाम भविष्य में सामने आए हर वक्तव्य का अर्थ सीरियसली नहीं लेना चाहिए हंसी मजाक में कुछ बातें होती है और ये चलते रहता है कि सभागृह में कोई हमेशा सीरियस होकर बात होती है और करते रहना चाहिए ऐसा में नहीं हल्का फुल्का पूरी तो कामिनी भी विनोद भी होना चाहिए उसी का सीएम के बोलने का अर्थ था कि आप उधर रह के कोई फायदा नहीं ना हम उदर आ सकते तो इधर आने का चान्स आहे एक मजा किया मिजाज में की बात आहे समी हे सगळे आम्ही सभागृहाच्या मध्ये मागवलं ते माहिती माहिती आम्ही हायकमांडकडे पाठवणार आहोत प्रदेशच्या अध्यक्षांनासुद्धा देणार आहोत आणि खरं दुर्दैवानं की म्हणावं लागेल त्या दिवशी सर्व विरोधकांनी आम्ही वॉकआउट करण्याची गरज होती या विधेयकाला विरोध करून कारण एक अनेक कायदे या संदर्भात असताना नव्यानं कायदा आणून म्हणजे सरकार हे विरोधकावर कुंकोळीचं काम आणि दबावाचं दबावपत्र वापरून सरकारचं अवयश जनतेपुढे येऊ नये आणि अर्बन पक्षला मोठ्या नावाखाली विरोधकांना नामशेष संपवण्याचं काम त्यांचं तोंड दाबण्याचं या सरकारकडून सुरू आहेत हेच त्या विधेयकाचा अर्थ होतो पण खरं तर या पुढे जाऊन अनेक उद्योगपतींना या विधेयकाच्या माध्यमातून जनतेचा उद्रेक हा थांबला पाहिजे कुठल्याही उद्योगाच्या विरुद्ध कोणी कामगारसुद्धा उभा राहते ही त्या सरकारची भूमिका राहिला प्रश्न तुमचा की मला सभागृहामध्ये जे काय घेतलं प्रदेश अध्यक्षांनी यापूर्वीच एक नोट दिली होती आणि ती नोट ही सगळ्यांच्याकडे उपलब्ध होती आणि ज्यावेळेस हे बिल सभागृहात आलं त्यावेळेस कुणा यावर सरकारने सुद्धा विरोधकांना बोलताना त्यांनी सांगितलं की जॉईंट पॉर्डिनेट बोर्ड समितीकडे जे की बिल गेलं त्यावेळेस तुम्ही जिथे बाजू मांडली त्यामुळे सभागृहात तुम्हाला आता बोलता येणार नाही का अशा प्रकारची भूमिका खरं म्हणजे असं कुठेच नाही त्याच नियमात नाही इकडे मी सुद्धा अध्यक्षांना पत्र देऊन त्या संयुक्त समितीकडे जो प्रस्ताव पाठवला होता त्यामध्ये कुणाकुणाचे आक्षेप काय होतील याची माहिती मागणी तात्काळ पण ती माहितीसुद्धा मला विधिमंडळाकडून उपलब्ध झालेली नाही अद्याप आणि त्या बिलावरसाठीच कारण जवळपास बारा हजार आक्षेप या संदर्भात आलेले होते अनेक विरोधी पक्षातील नेत्यांनी लेखी त्या ठिकाणी आपलं मत नोंदवलं होतं परंतु ही दादागिरी जी आहे दाबी आहे बहुमताच्या बरोज भरवशावर बरो बरो जो आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे त्या तो पूर्णतः सरकार तुम्ही म्हणता की मंडळाचा नेत असून मी त्या दिवशी बोलतो मला वाटलं की बिल इंट्रोड्यूस होईल आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावर चर्चा चर। होईल तातडीनं सरकारने त्यावर चर्चा चर। केली मी त्या दिवशी गैरहजर होतो म्हणजे बँकेचे निवडणूक मी स्वय उठवतो माझ्या त्यामुळे कोण येतो ती माहिती त्यामुळे मला माहिती झाली सभागृहामध्ये त्या दिवशी कोण काय काय बोलले ही त्याची माहिती आणि माहिती आहे तो अहवाल मी तयार केलेला आहे तो प्रदेशाध्यक्षांना देणार ते नोटीस किंवा पत्र दिल्लीकडून विधिमंडळाच्या प्रदेशाध्यक्षांकडून आले 来<吧>。来